प्रत्येकदा एकत्र खेळतात। आता मात्र सामना फिरेल 6 चेंडू आणि 15 धावींची गरज। फुल टॉस आणि तिकडे कितीही दूर मारा फक्त मिळणार एक रन। इथे आपण पाहत आहोत फक्त एक धाव जी काय आली गेली। पलीकडच्या बाजूला जे काही पूर्णपणे आपण पाहत असतो की मैदानाचा जो काय बॅक साइड आहे झोन आहे तो मात्र जो काय आपला अपुरा आहे आणि त्यामुळे तिकडे आपण डिक्लेरेशन झोन ठेवलेला आहे। तिकडे चेंडू गेला एक धाव आली शेवटचे 5 बॉल आणि विजयासाठी जे काय आपण पाहतोय 14 धावा निघोज विनर्स या संघाला विजयासाठी आहेत। पाच बॉल आणि विजयासाठी 14। आहा याच बरोबर शिवशंभाचा छावा या मिळतील 6 धावा षटकार। शिवछत्रपतींचा छावा मिळाल्या 6 धावा सोन्या चांदीचे भव्य दालन मणिकर्णिका ज्वेलर्स प्रोप्रायटर माननीय शुभांगी लामखडे यांचा उत्तुंग षटकार। गगनचुंबी फटका इथं जो काय आपण पाहतोय खेळलाय संघाची धावसंख्या आपण पाहतोय या षटकाराच्या सहाय्याने 55 धावा। धाव फलकावरती जे आपल्याला पाहायला मिळतात शेवटचे 4 चेंडू आणि विजयासाठी 8 धावेंची गरज। दोन मातब्बर संघांची आमने सामने पडली गाठ विजयासाठी 4 चेंडू आणि धावांची गरज आहे 8। 4 बॉल 8 बॉल इथे जबरदस्त गोलंदाजी। सामना संपलेला नाहीये मॅच अभी भी बाकी आहे। सामना शेवटच्या बॉल पर्यंत जाणार आहे। शेवटचे 3 चेंडू आणि विजयासाठी आपण पाहत आहोत 8 धावेंची गरज। निघोज प्रीमियर लीगचं मात्र केलं गेलेलं कमी कालावधीमध्ये आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय। 3 चेंडू 8 धावेंची गरज आणि हा सुद्धा चेंडू सीमारेषेच्या बाहेर फुल पॉवरफुल षटकार। शिवछत्रपतींचा छावा मिळाल्या 6 धावा सोन्या चांदीचे भव्य दालन मणिकर्णिका ज्वेलर्स प्रोप्रायटर माननीय शुभांगी लामखडे यांचा उत्तुंग। आणि 2 धाव्यांची गरज। सामना आकाश बुळेनं मात्र आपण पाहतोय आपल्या खिशामध्ये आतापर्यंत आणलेला आहे। 2 चेंडू आणि 2 धावेंची गरज आकाश। 2 मात्र आकाश चुंबी जे काही षटकार खेळले तिथं मात्र सामना आपण पाहतोय फिरला गेलाय। 6 चेंडू 16 धावा लागत होत्या 2 षटकार आले शेवटचे 2 बॉल आणि 2 धावेंची गरज निघोज विनर्स या संघाला। आणि हा सुद्धा चेंडू इथे अकूट टप्प्याचा बॉल संकेत मते बॉल खाली आणि सामना निघोज विनर्स। इथे चांगलं परफॉर्मन्स प्रदर्शन दाखवलंय दोन्ही टीमचं मात्र मना